जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठ मोळा चॅनल, ज्याचं नाव आहे प्रँक माझा. मी आहे सागर. मित्रांनो, आम्ही केला आहे फनी रिपोर्टर प्रँक विथ लॅपटॉप ड्रॉपिंग आणि कमेंट ट्रोलिंग. मित्रांनो, आम्ही हा मिक्स प्रँक केला आहे तुमच्यासाठी. ह्याचे रिॲक्शन खूप भन्नाट आले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. भेटूया व्हिडिओच्या एंडमध्ये. मित्रांनो, नाव काय तुझं? सिद्धार्थ निंबाळकर. तुझं? निखिल रेगे. तर यांच्याकडे मी आज आपण ज्या चालता बोलता काही गोष्टी करणार आहोत त्याबद्दल आपण यांच्याकडे विचारणार आहोत. तर मित्र, सर्वप्रथम आता पुणे इतकं ग्रो होत चाललंय की सकाळी मोदीजी साहेब इथं आले होते पुण्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे का मोदी साहेब आले होते? आले होते, पण एवढं काय आले होते. आणि त्यांनी मेट्रोनी त्यांनी प्रवास केला, तुम्हाला माहिती आहे का? हा, मोदीजींनी मेट्रो प्रवास केला. माहित नाही, मेट्रोने आले. आणि त्यांनी चक्क म्हणजे विना तिकीट प्रवास केला, याबद्दल काय म्हणणं तुमचं? तिकीट तर पहिल्यांदा प्रवास केले, काढलंच पाहिजे होतं तिकीट पहिल्यांदा. असं नाही चालत. त्यांनी तिकीट काढलंच नाही. काढलंच नाही. पहिल्यांदा तरी द्यायला पाहिजे होतं सगळ्यांकडनं. पहिल्यांदा मग सगळ्यांनाच एकदा तिकीट माफ केलं पाहिजे. मोदीजींना केलं तर म्हटलं सगळ्यांनाच पाहिजे ना. त्यांनी एकट्यांना फर्स्ट टाइम जे ड्राईव्ह आहेत सगळ्यांना दिलं पाहिजे. अरे मित्र ऐक ना, तिथे पायनॅपलच्या कुठे भेटतो पुण्यामध्ये कुठेतरी आहे ना मी पायनॅपलचा ना ऐकला. कौन है ये लोग, कहां से आते हैं? असा एक नवीन नियम काढलाय की ज्यांची गर्लफ्रेंड आहे त्यांनाच मेट्रोमध्ये प्रवास करता येऊ शकतो, याबद्दल काय म्हणजे? असं असं काय असं असलं तर मग काय? तुम्हाला माहिती आहे का गोष्ट? असं पण आहे का? नाही, आज डिक्लेअर झालं. आज डिक्लेअर झाली गोष्ट की ज्यांची गर्लफ्रेंड आहे त्यांनाच त्यावर जाऊ देणार. असं नेक्स्ट जो कोथरूड जो आज उद्घाटन झालं त्यासाठी जे ज्यांना गर्लफ्रेंड आहे त्यांनाच फक्त सोडणार. भारी, आम्हाला काहीच कल्पना नाही. असं काय असलं तर मग काय? भारी केलं युथसाठी. युथसाठी चांगलं. युथसाठी चांगलं. तुमची गर्लफ्रेंड आहे का? नाही ना, नाही ना. भाई मुझे लेस बांधने एक सेकंड पकड़ सकते हो क्या? ले उल, उल, उल. तो नहीं पता था, मैंने नहीं लिया. कुछ नहीं कुछ नहीं. इधर आ इधर आ इधर. अरे एक मिनट तो इधर आ. काय करू तुझं सध्या? खूपच जास्त म्हणजे आता ट्राफिक होती. ये पुढे ये, त्यांच्या तोंडावर फोकस कर इकडे. सर, कोणत्या इंटरव्ह्यूला फोकस पाहिजे का नाही? चेहरा बरोबर. अरे यांचे चेहरे दाखवण्यासारखे आहेत का? अरे यांचे चेहरे दाखवण्यासारखे आहेत का? तू नुसतं वाक्य दाखव ना, जा मागे. एवढा कशाला झूम करतोय? मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्या कॅमेरामॅनने आपला खूप वेळ घालवलाय, आता सिरियसली शूट करूया. मी सागर, कॅमेरामॅन प्रशांत संगट, खूप वेळ वाया घालवला आणि त्याबद्दल तुमचं काय म्हणणं? ठीक आहे, असं तसा मला टाईमपासच करायचं होतं. कशाबद्दल? हे बघा, ह्यांना टाईमपास करायचं होतं कशाबद्दल तुम्ही विचारता? तुम्ही आता ह्यांना विचारण्याचा काही संबंध नाही आहे. तुम्ही कशीही टाईमपास करता, तुम्हाला काय करायचंय? म्हणजे ह्यांना टाईमपास करा, तुम्ही काय टाईमपास करता नक्की? तळ जाईल मॅरिड आहे का अनमॅरिड आहे? अनमॅरिड म्हणून बरोबर टाईमपास करा. आलो संध्याकाळी एक्सक्यूज मी, फ्री हो क्या? फ्री हो? नहीं, मुझे लेक्चर जाना. एक सेकंड के लिए. एक्चुअली मेरा लेस बांधना था. एक्चुअली मेरा लेस बांधना था. एक सेकंड के लिए सिर्फ. सिर्फ ये पकड़ो, सिर्फ मैं लेस बांधूंगा. सिर्फ ये पकड़ो, सिर्फ मैं लेस बांधूंगा. ये पकड़ो.
तो कर सकते हो ठीक है जाने तो आपको घाई है क्या अरे नहीं तो आपको घाई है क्या अरे नहीं आप फ्री थे इसके लिए बोलो सॉरी आपको क्या लगा एक्चुअली क्या है ना यूट्यूब पे देखता हूँ प्रैंक विंक सब अच्छा तो ये प्रैंक ही चालू है वो देखो थोड़े येते ना इथून इथून नको घेऊ हा 1 2 3 स्टार्ट आम्ही केला आहे फनी रिपोर्टर प्रँक विथ लॅपटॉप ड्रॉपिंग आणि कमेंट रोलिंग मित्रांनो आम्ही मिक्सिंग मिक्सिंग प्रँक केला मिक्सिंग मिक्सिंग प्रँक केला जय शिवराय मित्रांनो